सनातन राष्ट्र शंकरनाथ महोत्सवार असा आणि त्या फाटभुंयेचेर 14 संतांच्या पादुका पवित्र पादुका ह्या सगळ्या महोत्सवात आपल्या दर्शनाक मेळटले। आमच्या बरोबर जे मानिस्त आसा ते आमकां ह्या सगळ्याची म्हत्वाची सांगून दितले की खंयच्या संतांच्या पादुका आसा, नेमक्यो खंयच्यो संतांच्यो वस्तू ज्यो आसात तेची आमकां म्हायती मेळटली। नमस्कार, मी श्रेयस पिसोळकर। या ठिकाणी सनातन संस्थेतर्फे जो शंखनाद महोत्सव आयोजित केला आहे, तर सर्व संतांचं पादुकांचं दर्शन सगळ्या भक्तांना इथे एकत्र व्हावं या उद्देशाने हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे। या ठिकाणी समर्थ रामदास स्वामी यांनी वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी रामायण लिहिलेलं, त्याचं या ठिकाणी प्रत्यक्ष त्यांचं हस्तलिखित आहे। त्या हस्तलिखिताची प्रत या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे, तर ते आपण या ठिकाणी बघू शकतो। त्यानंतर सज्जनगडावरच्या समर्थ रामदास स्वामींच्या पादुका आणि प्रत्यक्ष त्यांच्या झोळीमध्ये पूजेतला जो मारुती होता, तर त्याची मूर्ती या ठिकाणी दर्शनासाठी सगळ्या भक्तांना या ठिकाणी आहे। त्यानंतर समर्थ रामदास स्वामींचे जे शिष्य होते कल्याण स्वामी, तर त्यांच्या सुद्धा पादुका सगळ्या भक्तांना दर्शनाला आहेत। समर्थांच्याच भक्त होत्या वेणा स्वामी, त्यांच्या पादुका या ठिकाणी दर्शनाला आहेत। त्यानंतर तामिळनाडूमधले तंजावर या ठिकाणचे समर्थांचे भक्त होते, त्यांनी त्या ठिकाणी समर्थांचं सगळं कार्य केलेलं, तर त्यांच्या या पादुका या ठिकाणी दर्शनाला आहेत। समर्थांचे शिष्य आहेत श्रीधर स्वामी, सज्जनगडावर साताऱ्याला त्यांच्या पादुका असतात। 1927 साली श्रीधर स्वामी सज्जनगडावरती आले। श्रीधर स्वामी समर्थांचे भक्त आणि खूप शिष्य, आणि त्यांनी 3 वर्षाच्या सेवेमध्ये श्रीधर समर्थांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद पूर्णपणे प्राप्त केला, पूर्ण कृपा त्यांना प्राप्त झाली। आणि समर्थांच्याच प्रेरणेने श्रीधर स्वामींना समर्थांनी अशी आज्ञा केली की दक्षिण भारतामध्ये कर्नाटकामध्ये तुम्ही जा आणि धर्माचा प्रसार करा। त्यांच्या आज्ञेनुसार ते कर्नाटकामध्ये गेले आणि अनेक कर्नाटकांमध्ये मठ आश्रम, कर्नाटकच नव्हे तर पूर्ण भारतभरामध्ये त्यांचे आश्रम आहेत समर्थांच्या, रामदासी आणि श्रीधर स्वामींच्या परंपरेतले। त्यानंतर परत गडावर येऊन त्यांनी त्यांच्याच प्रेरणेने 1950 साली समर्थ सेवा मंडळ सज्जनगड ही ज्या संस्थेतर्फे आम्ही आत्ता इथं आलो आहोत, ही संस्था स्थापन केली। त्याच्या मागे सुद्धा त्यांचेच आशीर्वाद आहे। आणि अनेक भारतभराच्या कार्यामध्ये गीत रामायण वगैरे असे जे मोठमोठे प्रकल्प दिसतात, तर ते त्यांच्या आशीर्वादाने आज भारतभरामध्ये झाले। गदी माडगुळकर जे होते ते ज्या वेळेला गडावर आले तेव्हा श्रीधर स्वामींनी त्यांचे एक आधीचे शिष्य कुलकर्णी म्हणून होते, त्यांच्याबरोबर गदी माडगुळकर आले। तर त्यांनी कुलकर्णी म्हणून जे त्यांचे शिष्य होते त्यांना सांगितलं की तुझ्याबरोबर जो कोणी व्यक्ती आलेली आहे तिच्या जिभेवर सरस्वती आहे, तर तिला आधी माझ्याकडे घेऊ दे। आणि मग ही गोष्ट आहे 52 सालची। आणि 52 साली जेव्हा ते गदी माडगुळकर स्वामींजवळ गेले तेव्हा त्यांनी त्याला सांगितलं, अरे तुझ्या जिभेवर सरस्वती आहे। आणि त्यांनी तिथे ओम काढला आणि त्याला सांगितलं तुझ्यातनं फार मोठं रामाचं कार्य होईल आणि त्याच्या मागे तू जा, त्या सिनेमाच्या मागे जाऊ नको। ते दुसरे सिनेमे बनवत होते, पण नंतर त्यांनी पौराणिक सिनेमे बनवायला सुरुवात केली। तर 52 साली हे लिहून दिल्यानंतर त्यांना स्फुरण झालं आणि त्या ह्याच्यानंतर जे गीत रामायण घडलं ते अद्याप चालू आहे। परळी वैजनाथ या ठिकाणी रामदासी परिवार आहे, प्रशांत रामदासी म्हणून, तर त्यांच्या पूर्वजांना समर्थ रामदास स्वामींनी स्वतःच्या रक्षणासाठी म्हणून ही तलवार दिली होती। तर ही तलवार आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल। त्याच रामदासी परिवाराला साधनेसाठी योगदंड पण समर्थांनी दिलेला, तो योगदंड इथे आपल्याला बघायला मिळतोय। कल्याण स्वामींनी स्वतः लिहिलेला दासबोध, म्हणजे जेव्हा समर्थांनी दासबोध सांगितला आणि कल्याण स्वामीने तो लिहून घेतला, तर ती दासबोधाची प्रत या ठिकाणी ठेवलेली आहे सगळ्यांच्या दर्शनासाठी। तर या चैतन्याचा सगळ्यांना त्यांचं हस्तलिखित आहे, त्याचा चैतन्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा यासाठी हे केलेलं आहे। त्यानंतर भीमास्वामी तंजावरचे जे समर्थांचे शिष्य होते त्यांना दिलेला योगदंड या ठिकाणी ठेवलेला आहे। हा वेणास्वामी आहेत समर्थांच्या शिष्या, त्यांना हा योगदंड दिलेला। त्यानंतर माणगाव महाराष्ट्र या ठिकाणी टेंबेस्वामी आहेत, परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी, तर यांच्या पादुका सगळ्यांच्या दर्शनासाठी आहेत।
हे जे दत्तगुरूंचं चित्र आहे तर हे परमपूज्य गुळवणी महाराज आहेत, तर त्यांना स्वतःला दृष्टांत झाला आणि त्यांना स्वतः दत्तगुरूंनी दर्शन दिलं आणि त्यांनी जे रेखाटलेलं चित्र आहे तर हे या ठिकाणी सगळ्या भक्तांना दर्शनासाठी ठेवलेलं आहे. त्यांनी स्वतःच्या हाताने हे चित्र रेखाटलेलं आहे. त्यानंतर पुण्याचे गुळवणी महाराजांचं या पादुका आहेत सगळ्या भक्तांच्या दर्शनासाठी. त्यानंतर काही चित्र स्वरूपामध्ये या ठिकाणी वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे स्वतः समर्थांचे शिष्य कल्याण स्वामी यांनी जे मारुतीचं चित्र रेखाटलं त्याचं इमेज या फ्लेक्सवर आहे. त्याचप्रमाणे स्वतः दत्तप्रभूंनी टेंबे स्वामींना जे शुभचिन्हांकित स्वर्ण पादुका आहेत तर त्याचं हे छायाचित्र या ठिकाणी आहे. परमपूज्य गुळवणी महाराजांच्या ज्या मातोश्री आहेत त्यांना स्वतः दत्तप्रभूंनी दिलेल्या पादुका आहेत त्या या ठिकाणी दाखवण्यात आल्या. नंतर मुदाजी बाबा यांनी त्यांचे गुरु कल्याण स्वामी त्यांचे शिष्य होते मुदोजी बाबा, तर त्यांनी कल्याण स्वामींचं चित्र त्यावेळी प्रत्यक्ष रेखाटलं म्हणून आपल्याला कल्याण स्वामी कसे होते ते कळलं. त्यानंतर समर्थांनी जे एकमात्र पत्र लिहिलं स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये मोडी लिपीमध्ये तर ते हे पत्र त्याचं छायाचित्र या ठिकाणी उपलब्ध आहे. काही पत्र आहे ती आपण प्रत्यक्ष ठेवू नाही शकलो बरोबर. किंवा ती ठेवताना सगळ्या गोष्टीची काळजी घेणं जरा कठीण असतं म्हणून त्यांची छायाचित्र आपण इथे दिली आहे. समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना संदेश देण्यासाठी म्हणून जे ऐतिहासिक पत्र लिहिलं त्याची ही प्रत आहे. हे आहे क्षेत्र पंढरपूर. या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंग महाराज आहेत त्यांना दिलेल्या ज्या पादुका आहेत. एकनाथ महाराज आहेत तर त्यांच्या पादुका या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर व्यवस्था कशी असावी याविषयी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सुभेदाराला एक पत्र लिहिलेलं, त्याच्यामध्ये काही सूचना पण दिलेल्या आहेत. तर ते प्रसिद्ध पत्र या ठिकाणी आहे. परमपूज्य गोंदवलेकर महाराज यांच्या पादुका आहेत आणि त्यांचे शिष्य ब्रह्मानंद स्वामी यांच्या पादुका या ठिकाणी सगळ्यांच्या दर्शनाला आहे. त्यानंतर सच्चिदानंद परब्रह्म परात्पर गुरु डॉक्टर आठवले यांचे हे सद्गुरू आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी साधना करून आज एवढं मोठं संस्थेचं कार्य सगळीकडे उभे राहिलेलं आहे. या परमपूज्य भक्तराज महाराजांच्या पादुका आहेत. हे परमपूज्य गुरुदेवांचे गुरु आहेत. हे परमपूज्य रामानंद महाराज हे परमपूज्य भक्तराज महाराजांचे उत्तराधिकारी. यांचं सुद्धा संस्थेचं सगळं कार्य निर्माण करण्यामध्ये यांचं पण मार्गदर्शन मिळालं आहे. त्यानंतर परमपूज्य गगनगिरी महाराज आहेत तर त्यांच्या या पादुका आहेत या ठिकाणी भक्तांना दर्शनासाठी ठेवल्या आहेत. गगनगिरी महाराजांनी वापरलेले कसं असतं संतांनी वापरलेल्या ज्या वस्तू असतात त्यामध्ये त्यांचं चैतन्य आलेलं असतं. तर ते त्याचं दर्शन घेतल्यानंतर त्याला नमस्कार केल्यानंतर ते चैतन्य आपल्याला मिळतं. यासाठी त्यांच्या वस्तू पण आपण ठेवल्यात. जसं हे गगनगिरी महाराजांचे मोजे आहेत हे सगळ्यांना दर्शनासाठी. त्यांनी वापरलेली कफनी आहे तर ती दर्शनाला या ठिकाणी ठेवली आहे. कर्नाटकचे संत आहेत म्हणजे शैव संप्रदायानुसार ते साधना करणारे आहेत सिद्धारूढ स्वामीजी, तर त्यांच्या पादुका या ठिकाणी दर्शनासाठी ठेवल्या. नवनाथांपैकी कानिफनाथ हे जे नाथ संप्रदायानुसार उपासना करणारे होते किंवा नाथ संप्रदायातील संत आहेत तर त्यांच्या या पादुका या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. या पादुकांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या कधीही बाहेर जात नाहीत कुठे, पण या कार्यक्रमासाठी या शंखनाद महोत्सवासाठी पहिल्यांदाच त्या ठिकाणी अहिल्यानगरातून या ठिकाणी गोव्यामध्ये आलेल्या आहेत. तर सगळ्या भक्तांना त्याचा लाभ व्हावा यासाठी त्यांनी पहिल्यांदाच बाहेर त्या घेऊन आले. विठ्ठलाच्या भक्त रमाबाई आहेत तर त्यांच्याकडे हे पात्र होतं तर याच पात्रामध्ये प्रत्यक्ष विठ्ठलाने ताक आणि पीठ हे एकत्र करून ते स्वतः ग्रहण केलेलं. तर ते पांडुरंगाची बोटंसुद्धा या पात्रामध्ये उमटलेली आहेत तर त्याचं आपण दर्शन घेऊ शकता. या ठिकाणी ही अशी पांडुरंगाची बोटं आलेली आहेत पात्रावर. तर हे अनेक वर्षांपासून त्यांच्या कुटुंबियांकडे पुढे हे पात्र चालत आलेलं आहे आणि त्या माध्यमातून ते उपासना करतात. अशा प्रकारे हे प्रदर्शन आहे आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या चैतन्यमय प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि सद्गुरू पादुकांचं दर्शन घेऊन ते चैतन्य मिळवावं अशी सगळ्यांना विनंती आहे. नमस्कार. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
भजले राम